निबोधत। विवेकी अक्षर विवेकी लेखन सुश्राव्य वाचन श्रवणार्थ चरित्रे संस्कारी धीरवीर गाथा रम्य बालकथा अनुभवा अमृताचे शब्द थोर आणि सान सगळ्यांचे कान आनंदावे चालता बोलता ऐकावे पहावे ज्ञानी होत जावे सहजची। नमस्कार, मी सोनाली जाधव। विवेकानंद केंद्र मराठी विभाग प्रकाशित यांनी प्रकाशित केलेलं शशिकांत रामचंद्र मांडके यांनी लिहिलेलं न दिसलेला विवेकचंद्र या पुस्तकातील स्वामींची मातृभक्ती यातील काही भाग आपण इथे पाहणार आहोत। नाही हो, संन्यासी मनुष्य म्हणजे केवळ जन्म मरणाच्या फेऱ्यातून सुटण्याचा प्रयत्न करणारा, मोक्षाकडे डोळे लावून बसलेला नसतो काही। तो काही जीवनाला विटलेला नसतो। त्याच्या मनात माणसं, पशुपक्षी, नातेवाईक यांच्याबद्दल तुसड नसते। तो या सर्वांवर प्रेमच करत असतो। फक्त फरक इतकाच की आपण सामान्य माणसं प्रेम, राग, द्वेष, लोभ वगैरे गोष्टींबरोबर वाहवत जातो, तसं संन्याशाचं नसतं। तो जीवनातल्या भावभावनांच्या प्रवाहात उभा असतो, पण प्रवाहाबरोबर वाहवत जात नाही। ठामपणे एखाद्या खांबासारखा, खडकासारखा तो या प्रवाहात उभा असतो। स्वामी विवेकानंदांचं तसंच होतं। संन्यासी असूनही जीवनातल्या सर्व भावना, सर्व कला यांचा ते योग्य तितका आस्वाद घेतच होते। त्यांचं आपल्या वडिलांवर, आईवर, भावंडावर फार प्रेम होतं। संन्यास घेऊनही यांच्या सुखासाठी ते कष्ट घेतच होते। एकदा काय झालं की स्वामीजी गाझीपूरला असताना त्यांना एका नातेवाईकांच्या मृत्यूची बातमी कळाली। त्या नातेवाईकांवर स्वामीजींचं फार प्रेम होतं। त्यांच्या मृत्यूची बातमी ऐकल्यावर स्वामीजींच्या डोळ्यात अश्रू आले। ते पाहून एक जण म्हणालं, हे काय, संन्यासी असून रडताय? स्वामीजी म्हणाले, अहो, संन्यासी झालो म्हणजे हृदयशून्य दगड झालो की काय? उलट आम्हा संन्याशाचं मन सामान्य माणसापेक्षा जास्तच हळूवार झालेलं असतं। एक लक्षात घ्या, संन्यासी झाला तरी तो मुळात माणूसच असतो। म्हणून मी इतर संन्यासींना प्रेमशून्य व्हा असं कधीच सांगत नाही। स्वामीजी लहानपणी फारच खोडकर होते। दंगा करायला लागले, धावायला पळायला लागले म्हणजे कुणालाही आवरायचे नाहीत। वैतागून आई म्हणायची, मी शिवशंकराकडे त्यांच्यासारखाच पुत्र मागितला होता, पण त्यांनी हे भूतच पाठवून दिलेलं दिसतंय। मात्र हे वात्सल्यातून आलेलं खोट्या रागाचं आणि खऱ्या कौतुकाचे उद्गार आहेत। तसे काही स्वामीजी त्यांच्या सर्व भावंडांमध्ये मोठे नव्हते, पण पहिली काही भावंड न जगल्यामुळे स्वामीजीच सर्वात मोठे पुत्र ठरले आणि त्यानुसार स्वामीजींनी मोठा मुलगा म्हणून अकाली वैधव्य आलेल्या आणि अतिशय गरिबीशी झुंज देणाऱ्या आईबाबतची आणि आपल्या धाकट्या भावंडांबाबतची आपली कर्तव्य व्यवस्थित निभावली।
वडिलांच्या मृत्यूनंतर नातेवाईकांनी संपत्तीच्या लोभानं संपत्तीचे, घरादाराचे लचके तोडायला सुरुवात केली. अशा परिस्थितीत स्वामीजींनी आपल्या आईला आणि भावंडांना आधार दिला. स्वामीजींच्या आई भुवनेश्वरी दिसायला सुंदर आणि जाणकार होत्या, खंबीर होत्या, उत्तम गायिका होत्या, एक पाठी होत्या. तोच वारसा मुलांकडे आलेला होता. त्यांनी आपल्या मुलांना शिकवलं होतं की नेहमी प्रामाणिकपणे वागावं, कोणाला फसवू नये, कधी खोटं बोलू नये, कोणाचा अपमान होईल असं बोलू नये. मात्र आपला कुणी अपमान केला तर तो सहनही करू नये, भावनेच्या भरात वाहवत जाऊ नये. मात्र आवश्यक तिथं खंबीर राहायलाच हवं. आईचा हा उपदेश स्वामीजींनी स्वतःमध्ये चांगला मुरवला होता. ते म्हणायचेच मुळी की आईमुळेच मी असा घडलो. तिने माझ्यासाठी किती नवस सायास केले होते, म्हणून माझ्या प्रगतीत, जडणघडणीत आईचा वाटा फार मोठा आहे. स्वामीजींच्या आईने स्वामीजींना जसा उपदेश केलेला होता तसा उपदेश प्रत्येक चांगली आई आपल्या मुलांना करतच असते. स्वामीजींच्या वडिलांच्या मृत्यूनंतर एकत्र कुटुंबातील कलह, स्वामीजींना, त्यांच्या आईला सोसावं लागलेलं भीषण दारिद्र्य, हे सर्व अंगावर भीतीने काटा आणणारं होतं. पण त्यातूनही स्वामीजींनी आपल्या कुटुंबाची नौका महत् प्रयासाने सुखरूप बाहेर काढली. दारिद्र्याबरोबरच चेष्टा, टिंगल, अपमान सोसत असताना काही काळ स्वामीजींचा देवावरचा विश्वासही डळमळीत झाला होता. स्वामीजींनी एका सकाळी उठताना नेहमीप्रमाणे देवाचं स्मरण केलं. ते ऐकून आई स्वामीजींवर रागावलीच. म्हणाली, सारखं सारखं काय देवदेव करतोस? त्यानेच ही दुर्दशा बघायला लावली ना? आणि खरोखरच स्वामीजींच्या घराच्या कोपऱ्यात दारिद्र्य भरून राहिलेलं होतं. आईच्या उद्गारांनीच म्हणूनच स्वामीजींचं मन ढवळलं. ते म्हणायला लागले, खरंच ईश्वर आहे का? असेल तर माझ्यासारख्या भक्ताची आर्त प्रार्थना त्यांच्यापर्यंत का पोहोचत नाही? देवाने निर्माण केलेल्या ह्या जगात एवढं पाप कसं? ह्या दारिद्र्यातून सुटण्यासाठी आपले गुरु रामकृष्ण आपल्याला मदत करतील अशा हेतूने स्वामीजी एके दिवशी रामकृष्णांकडे गेले. पण त्यांनी स्वतःच काली मातेकडे जाऊन काय मागायचे ते माग असं सांगितलं. स्वामीजी गेले आणि काली मातेकडे धन न मागता विवेक, वैराग्यच मागून आले. रामकृष्ण म्हणाले, तुझ्या नशिबात जे आहे तेच तू मातेकडे मागितलंयस. बरंय, काली मातेने तुझी व्यवस्था केली आहे. आणि मग स्वामीजींना एका शाळेत शिक्षकाची नोकरी मिळाली. दारिद्र्याचा काळोख थोडा फिकटला, पण तोही थोडा काळच, कारण मिळालेली नोकरी सुटली. आणि मग स्वामीजी पुन्हा त्या भानगडीत पडलेच नाहीत. त्या काळात स्वामीजी सकाळी उठले की घरात जेवा खायला काय आहे हे पाहत आणि त्यावरून ठरवत की आज घरी जेवायचं की नाही. कारण घरात जेवणाच्या बाबतीत नन्नाचाच पाढा होता. स्वामीजींची आई काही बाही शिजवून मुलांना खाऊ घालायची, स्वतः या ना त्या कारणाने उपवास करायची. स्वामीजी बाहेरून आले की मित्राच्या घरूनच जेवून आल्याचा बहाणा करत. आईला माहिती होतं की बिले बाहेर जेवल्याचं सोंग करतोय. तिच्या मनाला पीड पडायचे, पण इलाज नव्हता. या काळात स्वामीजी आणि स्वामीजींच्या आई फार काटकसरीने राहिल्या, धीराने आणि कणखरपणे वागल्या. एके दिवशी स्वामीजी बाहेरून घरी आले. गरिबी आणि कमालीची काटकसर यांनी त्यांच्या आई त्रासून गेल्या होत्या. स्वामीजींना पाहताच त्या स्वामीजींवर चिडल्या. म्हणाल्या, बेले, तुझं घराकडे काही लक्ष आहे का नाही? तू काही मिळवत नाहीस, मी घर कसं चालवायचं? स्वामीजी शांतपणे म्हणाले, आई, आपण काळजी करू नये. भगवंत सर्व पाहत आहे. तो आपली काळजी घेणार नाही का? यावर आई काय बोलणार?
स्वामीजींच्या ह्या कठीण दिवसात त्यांच्या काही मित्रांनी आणि काही इतर लोकांनी स्वामीजींना पैशाची मदत केली. पुढे स्वामीजी हिंदुस्थानची परिक्रमा करण्यास निघाले. पण त्यांनी कुणालाच, आईलाही सांगितलं नव्हतं की मी असा प्रवासाला जातोय. स्वामीजींच्या मनात असा विचार असावा की आपण जर आईला सांगितलं तर कदाचित ती आपल्याला जाऊ देणार नाही. स्वामीजी घराबाहेर पडले. पुष्कळ दिवस झाले. त्यांचा काहीच पत्ता नव्हता. आईला फारच काळजी लागून राहिली. हा लहरी हट्टी पोरगा कुठं गेला असेल, याला कुठं शोधायचं, हे प्रश्न त्यांना सारखे टोचत होते. एके दिवशी रामकृष्णांचे एक शिष्य रामचंद्र दत्त स्वामीजींच्या घरी आले. भुवनेश्वरींनी त्यांचं बालपणी लालन पालन केलं होतं. त्यांनी रामचंद्रला विचारलं, अरे, हा बिले खूप दिवसात घरीच आलेला नाही. कुठं शोधायचं याला? चिठ्ठी नाही, चपाटी नाही, काय समजायचं माणसानं? त्यांच्या डोळ्यात पाणी उभं राहिलं. रामचंद्र म्हणाला, आई, तुम्हाला सोडून नरेन जाईल कुठे? तो इथेच येणार. तुमच्यावर त्याची फार भक्ती आहे. मात्र स्वामीजींनी एका गृहस्थांना सांगून ठेवलं होतं की तुम्हाला जमेल तसं, पण मधून मधून माझ्या घरी जाऊन माझ्या आईची आणि भावंडांची खुशाली विचारत जा. तेवढंच माझ्या आईला बरं वाटेल. तिच्या बिचारीच्या वाट्याला फक्त दुःख आलंय. माझी आई आणि माझा देश हे माझे जिव्हाळ्याचे विषय आहेत. भारत भ्रमण करत करत स्वामीजी चेन्नईला आले. तिथे ते मनमथ बाबू भट्टाचार्य यांच्या घरी राहत होते. एके दिवशी रात्री स्वामीजी झोपलेले असताना त्यांना स्वप्न पडलं आणि त्यात त्यांना दिसलं की त्यांची आई देवाघरी गेली आहे. भीतीने घामाघूम झालेले स्वामीजी फार खचले. त्यांनी मनमथ बाबूंना हे स्वप्न सांगितलं. तेही अस्वस्थ झाले. पण त्यांनी लगेचच कोलकाताला तार करून स्वामीजींच्या आईची चौकशी केली. तिकडून तसंच तातडीनं उत्तर आलं की भुवनेश्वरी देवी सुखरूप आहेत, काळजी नसावी. स्वामीजींचं मन सुखानं स्थिर झालं. राजस्थानातील खेत्रीचे महाराज अजित सिंह यांना स्वामीजींबद्दल फार आदर वाटायचा. आदर कसला, भक्तीच ती. त्यांना कळलं की स्वामीजींच्या आई कमालीच्या दारिद्र्यात दिवस ढकलत आहेत. त्यांचं दुःख जरासं हलकं व्हावं म्हणून ते अगदी गुपचूपपणे वेगवेगळ्या माणसांबरोबर स्वामीजींच्या आईला दर महिन्याला काही रक्कम पाठवून देत असत. गुपचूपपणे अशासाठी की स्वामीजींना ते आवडलं नसतं. सन 1886 साली स्वामीजींनी घर सोडलं आणि ते युरोप अमेरिका करून घरी आले ते 1895 साली. म्हणजे 9 वर्षांनी पुत्र आणि माता यांची भेट झाली. ही 9 वर्ष भुवनेश्वरींनी कशी काढली असतील ती त्यांनाच माहिती. स्वामीजी शिकागोच्या धर्म परिषदेला हिंदू धर्माचे प्रतिनिधी म्हणून गेले होते. तसंच कोलकाताचे प्रताप मुजुमदार नावाचे गृहस्थही गेले होते. पण स्वामीजींना जी अफाट लोकप्रियता मिळाली त्यामुळे मुजुमदारांचा फार जळफळाट झाला. ठिकठिकाणी ते लिहू बोलू लागले की हा विवेकानंद नावाचा फकीर मोठा लबाड आहे, चोर आहे. याबद्दल एकदा स्वामीजींनी एका पत्रात अतिशय काळजीयुक्त स्वरात लिहिलं की मुजुमदार काय बडबडतोय ते आईला अजिबात कळू देऊ नका, तिला ते अजिबात सहन होणार नाही. धन्यवाद. विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभाग म्हणजेच MPRV गेली 35 वर्षे संस्कारक्षम आणि राष्ट्र जागरणपर पुस्तकांच्या प्रकाशन व्यवसायात 135 हून अधिक पुस्तके, 10 लाखांहून अधिक प्रतींची एकूण विक्री, कार्यकर्त्यांना उपयोगी पडेल अशा माहितीची विवेकशलाका आणि केंद्राच्या देशभरातील कार्याचा परिचय करून देणारी कार्यदर्शिका. संपर्क अश्विनी हाइट्स, पहिला मजला, ग्राहक पेठेजवळ, टिळक रोड, पुणे 30.
संपर्क क्रमांक 9881061686.